हाय फ्रेंड्स, कल्पना's रेसिपीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे। आज आपण रव्याचे लाडू बनवत आहोत। थोडीशी वेगळी पद्धत आहे पण खूप छान आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे। या पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवले तर तुमचे महिनाभर लाडू खराब होणार नाही आणि खायला पण खूप टेस्टी लागणार। लाडू बनवायची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते। काही जण पाकातले लाडू बनवतात, ते लाडू कडक होतात, तर आज आपण बिना पाकाचे लाडू बनवणार आहोत। तोंडात टाकल्या ते वितळतात आणि खायला पण खूप टेस्टी लागतात आणि हे खराब पण होणार नाही। तर ते कशा पद्धतीने बनवायचे, त्यासाठी साहित्य काय लागते ते बघूया। इथे मी मेजरमेंटसाठी एक वाटी घेतलेली आहे। तुम्ही कोणतं पण भांडं घेतलं तरी चालेल, पण त्याच वाटीने आपल्याला साखर पण घ्यायची आणि रवा पण घ्यायचा आहे। एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तर अर्धी वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि पाव वाटी आपल्याला तूप घ्यायचं आहे। तूप फक्त आपल्याला लाडू बांधताना पाहिजे आणि आपण जो सुका मेवा घेतलेला आहे ते फ्राय करण्यासाठी। सुका मेवामध्ये इथे मी मनुके, काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि 1.5 चमचा वेलची पावडर। थोडेसे तुकडे मी काजूचे मोठे ठेवलेले आहेत वरतून लाडूला लावण्यासाठी। तर इथे एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, किसून बारीक किसलेलं आहे। अर्धा ग्लास दूध आणि हे दूध आपल्याला रव्यामध्ये मिक्स करायचं आहे। ते एक बाउल घेतलेलं आहे आणि बाउलमध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे आणि रव्यामध्ये आपल्याला थोडं करून हे दूध टाकायचं आहे। रव्यामध्ये आपल्याला एवढं दूध टाकायचं आहे की ते 10 मिनिटांनंतर रवा फुगल्यानंतर जसं चपातीचं नरम पीठ असतं त्या पद्धतीचं झालं पाहिजे। तर तुम्ही बघू शकता आणि हे चमच्याच्या साहाय्याने अगदी हलक्या पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे। तर आपल्याला जास्त पातळ पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे। इथं अर्धा ग्लास आपण दूध घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकता 2 ते 3 चमचे फक्त दूध राहिलेलं आहे। भिजवलेला रवा आपल्याला 10 मिनिटासाठी साईडला ठेवायचा आहे। इथे 10 मिनिटं झालेले आहेत। तुम्ही बघू शकता रवा चांगला आपला फुललेला आहे। चमच्याच्या साहाय्याने मी थोडा मिक्स करून घेते आणि तुम्ही बघितलं असेल जसं चपातीचं पीठ नरम असतं त्या पद्धतीचा रवा झालेला आहे आणि याच्या आता बॉल बनवून घेणार आहे आपण। तुम्ही जर जास्त प्रमाणात जर लाडू करत असाल तर 1 किलो रवा असेल तर तुम्हाला अर्धा किलो साखर घ्यायची आणि 1 किलोला अर्धा किलो साखर घेतली तर ती नॉर्मली गोड होणार। तुम्हाला जर जास्त गोड लाडू पाहिजे असेल तर थोडीशी वाढवू शकता साखर। 1 किलोसाठी पावणा किलो घेऊ शकता। 1 किलो रव्याचे लाडू बनवायचे असेल तर तुम्हाला पाव किलो तूप लागेल, तर यामध्ये सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता। तर आता हे बॉल बनवून झालेले आहेत। एका साईडला मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि हे बॉल आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत। तर हे 5 ते 6 मिनिटं फक्त आपल्याला फ्राय करायचे आहेत। याचा थोडासा नॉर्मली गोल्डन कलर आला पाहिजे। तुम्ही बघू शकता हे पलटी करायचं आहे कंटिन्यू आपल्याला, कारण सगळीकडनं हे तळले गेले पाहिजे। तर 5 ते 6 मिनिटांमध्ये हे चांगले छान फ्राय होतात। फक्त आतमधला जो रवा असतो तो आपला चांगला शिजला पाहिजे। तर हे आता झालेले 5 ते 6 मिनिटं मी काढून घेते आणि या पद्धतीचे बॉल झालेले आहेत। तरी त्यात त्याचे तुकडे करून घेते। हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत। आता हे थंड झालेलं आहे, मिक्सरच्या जारमध्ये टाकून मी वाटून घेते। पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे या पद्धतीचं, बघू शकता तुम्ही। तर आता हे एका बाउलमध्ये काढून घेते। जी साखर घेतली ती पण मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे। तुम्ही जर माझी पहिल्यांदा रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या ज्या माझ्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला पाहता येईल। आता एक गॅसवरती पॅन ठेवायचं आपल्याला। आता लाडू बांधायला सुरुवात करायची, तर त्या अगोदर आपण जो सुका मेवा घेतलेला आहे तो आपल्याला चांगला फ्राय करून घ्यायचा आहे। तर 2 ते 3 चमचे मी तूप टाकलेले आहे आणि तूप टाकल्यानंतर यामध्ये काजू, बदाम टाकायचे आणि ते थोडेसे परतून घ्यायचे। ते थोडेसे परतल्यानंतरच आपल्याला मनुके टाकायचे आहेत, नाही तर मनुके अगोदर टाकले तर करपून जातील। ते चांगलं फ्राय झालेलं आहे आणि यानंतर आपल्याला सुकं खोबरं घेतलं होतं, तर 3 ते 4 चमचे मी सुकं खोबरं यामध्ये टाकणार आहे। 2 चमचे खोबरं मी साईडला काढून ठेवलेले आहे, म्हणजे लाडू बांधून झाल्यानंतर आपल्याला वरतून कोट करायचे। तर हे मी काढून घेते आणि सेम पॅनमध्ये आपल्याला 3 चमचे तूप टाकायचे आहे आणि त्याच तुपामध्ये आपल्याला जो रवा वाटून घेतला होता तो आणि साखर टाकायची आहे। हे आपल्याला परतायचं नाही आहे, फक्त हे मिक्स करून घ्यायचं आहे। गॅस चालूच ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला सुका मेवा टाकायचा आहे। जेव्हा साखरेचं पाणी होतं त्या टायमाला रवा पण आपला चांगला ओलसर होऊन जातो तुपामध्ये। तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। तर तुम्ही बघू शकता साखरेचं थोडं पाणी होत चाललेलं आहे, तर थोडासा रवा चांगला ओलसर झालेला आहे। यामध्ये साखर वितळली जाते। तर यामध्ये आता वेलची पावडर टाकूया आणि हे छान वेलची पावडर मिक्स करून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर आता लाडू बांधायला घ्यायचेत। तर तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे लाडू बांधून घ्यायचेत आपल्याला। सुका मेवा पण तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी टाकला तरी चालेल। तर इथे मी या पद्धतीचे लाडू बांधून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही। छान मऊ झालेलं आहे सगळं बॅटर लाडूचं। यावरती आपण जे खोबरं ठेवलं होतं ते थोडंसं कोट करायचं आहे। इथे तुम्ही जर तगार घेतलं साखरेचं तरी चालेल, तर इथं मी खोबरं वापरलेलं आहे। तर या पद्धतीने लाडू बांधून घ्यायचेत। तर आपले रव्याचे लाडू खूप छान, टेस्टी
आणि मऊ तोंडात टाकले तरी लगेच वितळणारे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर नक्की ह्या दिवाळीला रेसिपी करून बघा. कशी झाली मला कमेंट्सने नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. थँक्यू.